नमस्कार मित्रांनो, मी थewle चॅट्रापती शिवाजी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण जाणार आहोत तोरणा किल्ल्याला भेट द्यायला. पुणे ते तोरणा हे अंतर साधारण 72 किलोमीटर आहे. तोरणा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतो. त्याची उंची साधारण 4600 फूट आहे. आज सर्वत्र पावसाचे वातावरण तयार झालं आहे, म्हणून ट्रेकला खूपच मजा येणार आहे. आजचा ट्रेक मी अनिकेत काका, आदित्य काका यांच्यासोबत करणार आहे. इथून तोरणा किल्ला 36 किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला तर आपला पुढचा प्रवास करूयात. त्याच्या आधी थोडीशी पोटपूजा करूयात. शेवट मारून झालेला आहे, तर आता आपण तोरणा किल्ल्याला निघूयात. आता पाऊस तर येत नाहीये, पण वातावरणात थोडंसं गारवा जाणवत आहे. गडावर जाण्यासाठी काही ठिकाणी रस्त्याचे काम चालू आहे. एका ठराविक टप्प्यापर्यंत आपल्याला गाडीने वर येता येते. गाडी पार्क करून झाली आहे, तर आता आपण ट्रेकला सुरुवात करूया. शेवटच्या पावसाची ढग जमा झाली आहेत आणि तोरणा किल्ला त्याच्यामध्ये लपून बसला आहे. ह्याच्यावरच तोरणा किल्ला केवढा उंच आहे ह्याची जाणीव होती. चालतात आपण तोरणा किल्ल्याबद्दल थोडासा इतिहास जाणून घेऊ. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती, तेव्हा सगळ्यात पहिला तोरणा हा गड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गडावर तोरण झाडांची खूप संख्या असल्यामुळे गडाला तोरणा अशी नाव दिले असावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गडाचे प्रचंड विस्तार पाहून गडाचे नाव प्रचंडगड असे ठेवले.
आहे, त्यामुळे ट्रेक करायला जास्त अडचण येत नाहीये. बऱ्याच ठिकाणी असे लोखंडी खांब लावले आहेत, म्हणून ट्रेक थोडासा सोपा झाला. बऱ्याचशा ठिकाणी असे अवघड पॅच देखील आहेत, म्हणून ट्रेक करताना थोडेसे जपूनच. जसं आपण वरती जात आहोत, तोरणा किल्ला आपल्याला ढगांच्या आडून दिसू लागला आहे. गडाच्या पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचलो आहोत. हा आहे गडाचा भक्कम असा गोमुखी दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आलेला पहिला गड, त्याच्या दरवाजाला डोकं टेकून नमस्कार करून आता आपण किल्ल्यात प्रवेश करूयात. तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला ह्याची फारशी माहिती उपलब्ध नाही. किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर सर्वत्र धुक्यांचे साम्राज्य दिसून येत आहे. आपल्याला गडावर काही बांधकाम दिसत आहे.
ज्या वस्तू टिकून आहेत त्यांचं डागडुजीचं काम चालू आहे. गडावरील मजबूत तटबंदी दिसत आहे. आता आपण या तटबंदीवरूनच गडाचा फेरफटका मारूया. गडावरील वातावरण तर खूपच छान आहे, पण धुक्यांमुळे समोरचं काहीच दिसत नाहीये. आता तर पावसाने देखील पडायला सुरुवात केली आहे. हे आहे गडावरील तोरणेश्वराचं मंदिर. आपण तोरणेश्वराचे दर्शन घेऊन पुढे निघूयात. हे आहे गडावरील मेंगाई देवीचे मंदिर. पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे आणि धुक्यांमुळे काहीच दिसत नसल्यामुळे आपण आपला हा तोरणा गडाचा प्रवास इथेच थांबवत आहोत. चला तर आता आपण आपल्या परतीचा प्रवास सुरू करूयात. गडावरून खाली उतरताना आता आम्हाला आमचे 2 मित्र परत मिळाले आहेत. गड चढताना एवढा अवघड नव्हता वाटत, पण उतरतानाचा ट्रेक खूपच अवघड वाटत आहे. त्यात या पावसाने थोडंसं जास्तच अवघड करून टाकलं आहे. पावसाळ्यात ट्रेक करणाऱ्यांनी थोडेसे जपूनच. तोरणा किल्ला पूर्ण पाहण्यासाठी आपण तोरणा किल्ल्याला परत एकदा नक्कीच भेट देऊ.
उतरल्यावर इंद्रधनुष देखील आमच्या स्वागतासाठी उतरले होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सह्याद्रीच्या वाघिणीला सपोर्ट करा. जय भवानी, जय शिवाजी.